नमस्ते सर्वांना नमस्ते। आणि आता आम्ही फर्निचर शॉपिंगसाठी चाललोय। फर्निचर म्हणजे काय, वरती आपल्याला कबड पाहिजेत ना, गोल्ड आणि सिल्वरमध्ये, कारण कपडे ठेवायला आपण बोललेलो थोड्या वेळाने आम्ही जसे गरज लागणाऱ्या ज्या गोष्टींची ज्या वस्तूंची ते आम्ही सर्व ऑर्डर करणार। आणि आता आम्ही चाललो आहे रत्नागिरीतील एका फर्निचर शॉपमध्ये। तिथे आपण बघूया कबोर्ड कोणकोणते अवेलेबल आहेत आणि कितीला अवेलेबल आहेत। चला जाऊया। ते कसं चालत का गाडीनी? आपली गाडी इकडे आहे। लाईट बिल आला? किती आला बघ जरा। चला आल्या म्हणजे तर मला दिसला नव्हता पण मम्मीला दिसलं। उलटा पकडलं, सरळ पकड। आता किती लाईट बिल आला आहे हा? इथं सुरुवात आणि हे 15 दिवसाचंच आहे। 3,500 आले, 3,350 ना? हां, कारण आता 15 दिवसच बुकिंग होते आणि AC फक्त 3 जणांनीच घेतलं होतं मम्मी, तरी 3,350। आता कमर्शियल मीटरला तुला माहित नाही केवढं येतं। आता हेच जर लास्ट टाइम 8,000 आलं होतं तर यावेळी 15,000 तरी येणार। तर मला वाटतं सोलार लवकरात लवकर लावला पाहिजे आपल्याला। आणि मम्मी अजून एक चेंजेस बघा इथे। आता आमच्या बुबूंना एवढं जेवण होतं ना की ते पूर्ण खातच नाही। हे बघा काजल, आपल्या बुबूंना आता जेवण जास्त होतं वाटतं, ओव्हर होतं वाटतं। हे बघा आता खायला घेतलं, काल रात्री टाकलेलं ना हे। नाही तर पहिलं तुम्हाला सांगू, पहिला एक दाना पण सोडायचे नाहीत। काय बुबू मध्ये झोपली तू? कुठे झोपली? चल चल। चला फर्निचर शॉपमध्ये आलो आणि हे एकदम हाय क्वालिटीचा लोखंडीचा आपण घेतलाय, बरोबर? हां, तो उघडला तर बघा हा किती बाय 2.5 बाय 6.5 आहे। तर इथे बघा हँगिंगसाठी एकदम व्यवस्थित आहे, पण आपण हँगिंगचं वाढून घेणार आहे, ठीक आहे। आणि बाकी 3 शेल्फ आहे, पण असं नाही आम्ही कस्टमाइज करणार। ते उघडून दाखव मी, तो वाला उघड। आता तो राहू दे, उघडत राहू दे तो। हां, आता तो वाला उघड आरामात, बस तो वाला उघड, तो वाला। हां, आता बघ हे हँगिंग छोटा आहे बघ, बरोबर? आपण मोठा हँगिंग घ्यायचा। हा एवढाच आहे का ना, हा आपण छोटा हँगिंग आहे बघ। तर त्याचा हँगर जरा खाली म्हणजे खाली आला पाहिजे, म्हणजे कोट बीट आपण जर आपले कपडे घेतले ना असे तर ते खाली चुरणार नाही, नाही तर माहिती आहे ह्याच्यात चुरतात। म्हणजे छोटा आहे ना ते एवढं, ॲक्च्युली स्टँडर्ड आहे, पण ह्याच्यापेक्षा हा हे लोखंड आहे ना वरचा हात लावतो, हे काढून टाकायचं। आणि पाईप आहे ना तो वरती, आणि इथे बघ जो ड्रॉवर आहे तो इथे घेणार। हा एवढा मोठा नको, हे नको ना लॉकर का, एकच मिळणार काहीतरी। तो ड्रॉ जरा इकडून येणार मग खालून, ठीक आहे। आणि खालचे हे असणार। आणि कलर कसं, कलर बघ हाच घेतो रेडवाला। आता हे बंद कर हे। आता बघा हा 2.5 बाय 6 एका रूममध्ये, गोल्डमध्ये एक, सिल्वरमध्ये खाली एक, तसं एक। आणि मजबूती चांगली आहे ना। आता एक आता ह्याच्या हाफ प्राईसमध्ये दुसरा कोणता मिळतो आपल्याला दाखवूया, ये इकडे। हे बघा इथे सर्व फर्निचर शॉपमध्ये आलो आहे। दुसरा कोणता ते प्लायचं ना, लाकडीचं। तू कुठे? हा उघड, हा उघड, बाहेरून बघ दिसला उघडतो। हा मला अर्ध्या किमतीत मिळतोय, मोठा आहे, मोठा पण आहे पण अर्ध्या किमतीत, पण हे लाईफ जास्त नाही याची, बरोबर? हे सर्व काय काय असं कसली सिस्टम आहे, हे स्लायडिंग सिस्टम आहे बघ। जे काय पण ते एकदम टेम्पररी यूज मी बोलू शकतो हा प्लाय। ते वापरून मग दरवाजे खाली येतात। तसं हे कसं पार्टिकल बोर्ड असतं किंवा लाकडी बोर्ड। माझं तू डिसाईड करा, मी बघ हे पाहिजे का ते पाहिजे, काय डिसाईड केलं तू? माझ्या हिशोबाने मी ते केले, ते घेतले। ते घेतले। आणि तू हे पण दाखवतो बघ, इथे हे उघड। तो पाठचा कुठे गेला? म्हणजे हा बघ हात आपल्या त्याच्यापेक्षा हलका आहे, जरा ओपन करून बघतो। हा 8,000ला बोलतात ते, बरोबर? पण हे जरा उघडताना तर हलका वाटतो ना जरा। हे बघ कसे आहे ते, आणि हलतो पण आहे। म्हणजे तुम्ही विचार करा ह्याच्यापेक्षा, म्हणजे ह्यांच्याकडे जी फायनल क्वालिटी आहे, म्हणजे हे दिसतं ह्याच्यापेक्षा जास्त हाय क्वालिटीचा तो समोर आहे आपला जो बघितला तो। जरी तो सिंगल असला, हा मोठा असून 8,000, तो अर्धा असून डबल किमतीचा आहे। डबल किमती, कारण ते पत्रा मजबूत आहे। हे म्हणजे आपले गेस्ट कसे चांगले येतात ना, त्यांना व्यवस्थित एक दाखवले बघ। हा पण तसाच आहे, पण आपल्या घेतल्यासारखा आहे बघा। हा कसं आहे, तसंच आहे का सर्व? तसंच आहे। ओके, ये आता आम्ही डिसाईड करणार कोणता घ्यायचं आणि कोणता नाही घ्यायचं।
परत आपण जो डिसाईड तुला जो आवडला तो एकदा खोलून बघ जाऊ मी. बाकीचं फर्निचर किती मोठं दुकान आहे ना एकदम. तो रेडवाला ना समोर. आणि मग त्याला भरपूर फर्निचर आहे. फर्निचर भरपूर आहे, आपल्याला पाहिजे ते आहे. आणि ते पण त्याला मिरर नाही, त्याचा काय करणार? ते मिरर लावून देणार आहेत ना. हो, म्हणजे आम्ही त्यांना रिक्वेस्ट केले की आम्ही घेतो 3-4 2-4 घेतो. मिरर घरी आहे तरी हे बघा ह्याच्यावरती एवढा मिरर येणार. म्हणजे हे पूर्ण आहे ना, ते हाफ मध्ये मिरर येणार. उघड आता. एकदम हेवी आहे बघा हे. एकदम मस्त आहे. आणि हलत पण नाही मटेरियल. छान. आणि बघूनच माणूस खुश होईल एकदम. म्हणजे असंच पाहिजे, फक्त जरा ते अजून जरा खाली पाहिजे. बरोबर. मग ती लाकडी बघितले ना, माझं मनच नाही होता. हा, तो जरा उघड परत. ते जरा उघड नाही, हे राहू दे उघड. हा, तो जरा उघड. ह्याला 1 2 3 शेल्फ आहेत आणि ह्याला 2 शेल्फ आहे बघ. अब खाली 2च शेल्फ येऊ दे मम्मी. खाली 2. पण हे आपल्याला मोठं पाहिजे. हे नको आहे आपल्याला. ह्याच्या जागी ड्रॉवर पाहिजे. म्हणजे हा ड्रॉवर खाली आला पाहिजे आणि हे मोठं पाहिजे. काढला पाहिजे. ओके, ठीक आहे. चल, तर कोणतं घरी आपलं येईल ना ते तुम्हाला आता ब्लॉगमध्ये दिसेलच कोणतं आम्ही घरी आणतोय ते. बरोबर. चल, बाकी सर्व हे कसं एकदम मजबूतच घ्यायचं. कारण त्याला लागलं तर कोच बीच सगळं इथे सामान पडलेलं आहे. कारण ते कार्ड ओढ करताना दरवाजे हल्ले तर त्या पार्टिकल बोर्डचे दरवाजे खाली धसणार. चल, जाऊया घरी. आता कोणती ऑर्डर देतो ते तुम्हाला माहिती पडेलच. बघा, आपले बुकिंग असतात आणि बुकिंगसोबत कामं तर असतात, पण कामामध्ये पण अजून कामं निघतात. तुम्हाला आता पाठी दाखवतो बघा. आता आपले हे ठरलेले इलेक्ट्रिशियन आम्ही बोलवून ठेवतो. म्हणजे एमर्जन्सीला बोलवतोच. एक कॉल केला ह्यांना, म्हटलं की गेस्ट आहेत पण लाईट गेली आहे. बघा, एमर्जन्सीचे कॉल यायला लागले. इथे बघा वायर आणि इथे वायर. काय झालं आपल्या इकडे? आपली वायर सर्व्हिस वायर होती पोलची. हां, त्या वायर गरम होऊन शॉर्ट झाली. मग आता आपण त्याच्यापेक्षा ज्या 4 पटीने, पहिली 2.5ची होती, आता 6 KVAची टाकतोय. म्हणजे आता इथे आपण किती AC लावले, दोन्ही AC किंवा ह्यांचा पंप तरी चालू लोड घराचा घेऊ शकतो. म्हणजे पहिली जी वायर होती ती कमी पॉवर हे जे होते 2-2.5ची, आता ही 6ची टाकताय ना तुम्ही? 6ची टाकतो. म्हणजे तेच सांगतो की कामं बघा काही ना काही येत राहतात. आता मोटर पण तुम्ही रिपेअर केली होती ना? बघा, ती मोटर पण बंद असल्यामुळे मोटर बंद झाली होती ती. हां, तर वायरिंगचं काम चालू आहे बघा सर्व. पण सध्यापुरती आता इन्व्हर्टर बॅकअप आहे, बाकी लाईट गेलेली आहे ना? होय, बाकी गेली. म्हणजे आता वरती AC रूम चेक इन आहे, पण ते बाहेर फिरायला गेल्यामुळे प्रॉब्लेम नाही. आता हे जॉईन कोण करणार? MSCB वाले? MSCB वाले. फक्त त्यांना सगळं हे करून द्यायला लागतं प्रॉपर. सगळं बाइंडिंग सगळं वायर जोडून द्यायची. ते येतात फक्त पोलवरती मीटरला जोडून देतात. बाकी आपणच करतो सगळं. पण आपण ही लाईन इकडून घेतली आहे ना? हा, या पोलवरून घेतली. ती ते मीटरला द्यायची या साईडला. मग आता सिल्वरमध्ये AC लावला तरी चालेल? होय होय. आता काय तुमची सगळे AC लावा, पंप लावा एकत्र, काय प्रॉब्लेम नाही. काय प्रॉब्लेम नाही ना? म्हणजे सर्वांना गुड न्यूज दिली बघा यांनी. म्हणजे AC लावू शकतो. या, लावूया नंतर थोड्या वेळाने. हे आपल्याला गिफ्ट आलेले आहेत. आपले सबस्क्रायबर आले होते ना, त्यांनी आणलेले आपल्याला गिफ्ट. आता ते आम्ही ओपन करतो. आम्हाला पण माहिती नाही काय आणले. काय असेल आम्ही ओपन करणार होतो पण वेळच नाही मिळाला आम्हाला. मम्मी, तेव्हापर्यंत तू हाय ओपन कर. तुम्ही काय असेल ते काजलच्या हातात, काय असेल ते बघायचं मला. ह्याच्यामध्ये हे आहे, बाऊल आहे. वा वा वा. पॅक करताना गिफ्ट पॅक करताना किती मेहनत लागलेली असेल. काढताना टराटर. वा, मस्त आहे ना, छान आहे बाऊल. एकदम छान आहे. दोन आहेत बघ, दोन प्लेटी आहेत. काजल जेवायला वाढायला पण चांगले आहेत. वाढायला पण चांगले आहे. म्हणजे त्यांनी हा त्या काजलच्यात काय आहे? बॉक्स हे बघ लिहिलं इथे. काय आहे हे बघा लिहिलंय. वाचा आधी, वाचा आणि मग मी दाखवते. का मी बघितलं? अरे वा वा वा. कप आहे. चायचे कप्स आहेत. चहाचे का कॉफीचे? चहाचे कप आहेत. ओके, म्हणजे चहाला आता चांगला देता येईल आपल्याला सर्व चहा. सुंदर आहे, मस्त आहे. म्हणजे किती म्हणजे दोन्ही कॉम्बोनी डोका कसं व्यवस्थित लावलेला बघा. वाटी पण दिली आणि त्यापेक्षा खायला पण दिलंय. तिथे आपल्याला काय दिलंय? इकडे लिहिलंय, इथे नाशिकचं लिहिलंय ना, नाशिकचा चिवडा. त्या बात आहे. आणि इथे भेळ पण दिली आहे बघा. वा, आणि केवढी मोठी भेळ आहे बघ. मी तिकडची ते 2 वस्तू, त्यासोबत आपल्याला मनुका. वा वा वा, एकदम छान उपयोगी गिफ्ट आलेले आहेत आम्हाला.
आम्ही युज करणारच. हा आणि तुम्हाला व्हिडिओ मध्ये पण दिसणार यूज करताना. तर कमेंट करून सांगा ज्यांनी दिलं त्यांनी गिफ्ट. हा एकदम छान आणि आम्हाला खूप आवडलं. एकदम युजफुल गिफ्ट आहे. फुल गिफ्ट आणि सकाळी नाश्त्याचं काम झालेलं ताई काजलचं आणि बाकीच्यांचं. प्लेटी पण खूप कामाचे आहेत. हो प्लेट्स आणि ते बाउल पण कामाला येतील. तर गिफ्ट दिल्याबद्दल थँक्यू.